तर आता 15 ते 20 जुलैपर्यंत बुकिंग म्हणजे घरगुती मूर्ती आपल्या चालते. 20 जुलैला खेकड्यावर बसलेलं एक सुंदर अशी गणेश मूर्ती आपल्याला बघायला भेटते. मित्रा माझं नाव चेतन पाटील. चेतन, ओके. आणि नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आलेलो आहोत हमरापूर पेन येथील तांबड शेत म्हणून गाव आहे त्या गावामध्ये आलेलो आहोत. तिकडे आशीर्वाद आर्ट्स म्हणून एक कार्यशाळा आहे, चित्रशाळा आहे. तिकडे खूप सुंदर अशा सुबक मूर्त्या भेटतात. तर त्या मूर्त्यांबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. किती रुपयापासून सुरुवात होतात, की कुठे कुठे त्या डिलिव्हर केल्या जातात व त्यांना कलर किंवा आकार कसा दिला जातो हे सर्व जाणून घेणार आहोत. आपल्या व्हिडिओवर नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करणं. आता आपण आलेलो आहोत आशीर्वाद आर्ट अतुल ठाकूर तांबडशेट पेन यांच्या कारखान्यामध्ये आलेलो आहेत आणि हा वर्कशॉप तुम्ही इथे बघू शकतात. तर चला आता आपण आज जाऊया. चला मित्रांनो, आता आपण आत आलेलो आहे कार्यशाळेत आणि तुम्ही इथे समोर बघू शकतात खूप सुंदर अशा बाप्पांच्या मूर्त्या तुम्हाला इथे बघायला भेटतील. इकडे काही बाप्पांच्या मूर्त्या आहेत तर त्या कलर करायच्या आहेत. तर आता आपण आत जाऊया.
कलर काम चालू आहे. इथे आपण शेडिंग देण्याचं काम चालू आहे ते बघू शकतो. की दादा तुझं नाव काय? अतुल ठाकूर. ओके, अतुल ठाकूर दादाचं नाव आहे. बघू शकता खूप सुंदर अशा मूर्ती आहे. आणि दादा हे कोणतं काम चालू आहे गणपतीसाठी? शेडिंगचं. शेडिंगचं म्हणजे आखणीच्या अगोदर शेडिंग केली जाते. डोळे आखणीच्या अगोदर शेडिंगचं काम केलं जातं. आणि आपण इकडे मूर्त्या बघू शकतो, खूप सुंदर अशी मूर्ती आहे. स्वामींच्या पोजमध्ये बसलेली सुंदर. आणि पाठीमागे आपण बघू शकतो की शंकर आणि नंदीचं असं प्रभाव दिलेलं आहे. चला तर पुढे जाऊया. इथे तुम्ही आलात तर इथे तुम्ही बघू शकतात खेकड्यावर बसलेलं एक सुंदर अशी गणेश मूर्ती आपल्याला बघायला भेटते. सुंदर असं त्याला चैन वगैरे घातलेली आहे, तसंच जॅकेट वगैरे घालून एक टोपी पण घातलेली आहे. आणि टोपीच्या वरती आई एकवीरा असं लिहिलेलं आहे. सुंदर अशी मूर्ती आहे. तर पुढे जाऊया. मी इथे बघू शकतात की आपल्याला सगळीकडे गणपती बाप्पा बघायला भेटत आहे सर्व ठिकाणी. नमस्कार दादा. नमस्कार दादा. आपलं नाव काय? वैभव ठाकूर. ओके दादा, आशीर्वाद आर्ट्समध्ये मी आलो. तर खूप सुंदर अशा तुम्ही मूर्त्या बनवलेल्या आहेत. तर त्याची मी डोळ्याची आखणी बघितली, तर ती तुम्ही करतात. तर आपण इकडे बघू शकतो की छत्रपती शिवाजी महाराजांची आपण ती मूर्ती तुम्ही बनवली आहे. खूप सुंदर अशी आखणी केलेली आहे. दादा आपल्याकडे किती फुटापासून मूर्ती चालली आहे? आपल्याकडं जवळजवळ एक फुटापासून ते एक सहा फुटापर्यंत मूर्ती बनवतो. आपण मूर्ती बनवतो. तर दादा कोणाला डायमंड वर्क किंवा पेटा वगैरे करायचं असेल तर? हो, सर्व प्रकारच्या मूर्त्या मिळतात इथे आपल्याला सर्व. तर आतापर्यंत दादा आपण म्हणजे कितपर्यंत डिलेवरी केली आहे मूर्त्यांची? तर डिलेवरी तर आपण बरेच दिल्लीला गेलेत, आपले कानपूरला जातात, आपले बऱ्याच ठिकाणी ऑल इंडियामध्ये जातात आपल्या मूर्त्या. आता लंडनमध्ये पण गेल्या आपल्या मूर्त्या. जवळजवळ 100-125 मूर्त्या लंडनमध्ये गेल्या. आणि दादा आता म्हणजे जे आपले सबस्क्रायबर असतील आपले व्हिडिओ बघतील आणि जर त्यांना बुकिंग करण्यासाठी यायचं असेल तर त्यांना प्रत्यक्ष इथे यावं लागेल? हां, प्रत्यक्ष इथे. ऑनलाईन बुकिंग घेत नाही, कारण आमचे ऑलरेडी इथेच भरपूर कस्टमर येतात. आणि कसं मूर्तीचं इथे बघण्यात आणि फोटोमध्ये बघण्यात बऱ्याच गोष्टी फरक पडतात. इथे या, मूर्ती बघा आणि सिलेक्ट करा. बरोबर. आणि दादा शेवटची तारीख काय असेल बुकिंगची? मला तर वाटतं 15 ते 20 जुलैपर्यंत बुकिंग म्हणजे घरगुती मूर्ती आपल्या चालते. 20 जुलै लास्ट आहे. हां, लास्ट असं 20 जुलै लास्ट आहे मित्रांनो. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघता सुंदर अशा मूर्त्या, तर तुम्ही इकडे या, प्रत्यक्ष दादाला भेटा. दादा जर आपल्या कुठल्या सबस्क्रायबरला किंवा ग्राहकाला जर इथे यायचं असेल तर ते कसं येईल इकडे येण्यासाठी? एक पेन तांबडशेत म्हणून गाव आहे, हमरापूर विचारा. हमरापूरच्या पुढे 1/2 किलोमीटर हा तांबडशेत म्हणून गाव. किंवा तिथे हमरापूरला कुठे आलात आणि विचारलात आम्हाला आशीर्वाद आर्ट्समध्ये जायचं आहे किंवा वैभव ठाकूर यांच्या, तर कोण पण सांगेल तुम्हाला इकडे. तर दादाचे डिटेल्स कॉन्टॅक्ट वगैरे मी डिस्क्रिप्शन बॉक्स आणि डिस्प्लेवर दिलंच. तर नक्कीच दादाला कॉन्टॅक्ट करा. आणि दादा खूप अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद. थँक्यू. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करते ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ ही कशी वाटली. व्हिडिओ इथपर्यंत बघितले असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.